नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनल प्रथमेश क्रिएशन. तुम्ही आत्ता जो प्रिव्ह्यू बघितला त्याची आपण व्हिडिओ एडिटिंग करणार आहोत. त्यासाठी तुम्हाला एक ॲपची गरज लागणार, अलर्ट मोशन. तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. ते ओपन करून घेऊया आपण. अलर्ट मोशन ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला एक बिटमार्क प्रोजेक्टची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तिथून तुम्ही ओपन करून घ्यायचे. त्यावरती क्लिक करा. ती लिंक तुम्हाला क्रोममध्ये रीड, तिथून ते अलर्ट मोशनमध्ये जाईल. तिथून तो प्रोजेक्ट तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे. मी जसं करतो तसं इम्पोर्टवर क्लिक करा. प्रोजेक्ट तो डाउनलोड होऊन जाईल. तो प्रोजेक्ट डाउनलोड झाल्यानंतर बघा, तर तुम्ही बघू शकता ते इम्पोर्ट झालेलं प्रोजेक्ट सगळे बुक मार्क आहेत. ते झाल्यावरती तुम्हाला प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं. इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन या व्हिडिओचं सगळं मटेरियल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. त्याला एक पासवर्ड आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तर मी ओव्हरले ॲड करून घेतो. प्लसच्या आयकॉन, इथं प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून ओव्हरले ॲड होईल. ते झाल्यानंतर तुम्हाला हा जो ॲरो दिसतोय हो, त्यावरती क्लिक करा. पहिला बुकमार्कपर्यंत येऊन जाणार. परत हा जो आयकॉन दिसतो त्यावरती क्लिक करा. तो 3 सेकंदपर्यंत आपला ओव्हरले कट होऊन जाईल. तर तुम्ही असं बघू शकता इथपर्यंत असा ओव्हरले एकदम असा भारी आहे, तो कट होऊन झाला. परत स्टार्टिंग लेवल प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करा. तुम्हाला एक अशी डिस्क्रिप्शनमध्ये PNG भेटेल याची. तर ते तुम्हाला ॲड करून घ्यायची. ते ॲड केल्यानंतर तुम्हाला त्याला ॲडजस्ट करून घ्यायची जरा थोडी छोटी. त्यावरती क्लिक करा. मूव अँड ट्रान्सफरवरती क्लिक करा. थर्ड आयकॉन हा दिसतो त्यावरती क्लिक करून त्याला थोडी अशी बारीक करून घ्या. तुम्ही बघू शकता मी जशी करतो तशी अशी अजून थोडीशी बारीक करायची. मूव अँड ट्रान्सफरवर घेऊन तुम्हाला जशी आवडते तुम्ही असं करू शकता. आणि पहिल्या आयकॉनवर करून ॲरोच्या त्याला मधोमध अशी ॲड करून घ्या. ॲड केल्यानंतर परत त्याच आयकॉनवरती क्लिक करायचं. वरच्या आयकॉनवर क्लिक करून पहिल्या बुकमार्कला येऊन हा जो आयकॉन दिसतो त्यावरती क्लिक करा, जेणेकरून त्याची लेंथ वाढून जाईल. अशी त्याची लेंथ वाढलेली आहे. ते झाल्यावर परत आपल्याला हा जो आयकॉन दिसतो त्यावरती क्लिक करा. पहिल्या बुकमार्कपर्यंत आपण येऊन जाईल. पहिल्या बुकमार्कला आल्यावर आपल्याला प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून आपल्याला फोटोज ॲड करायचे. तुम्हाला जो फोटो चांगले वाटतील तुम्ही ॲड करून घ्या. मी बघा कसे फोटो ॲड करतोय. तर मी सामान्यतःचे फोटो ॲड करतोय. तर त्या फोटोवरती क्लिक करा. आणि हा फोटो बघा बरोबर नाही आहे, त्यासाठी आपल्याला वरच्या 3 डॉटवर क्लिक करून फिल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करा. तरी फोटो तुमचा बसला नसेल तर मूव ट्रान्सफरवर क्लिक करून थर्ड आयकॉनवर क्लिक करून असं त्याला असं वाढवून घेऊ शकता. मला वाटत असं असं फोटोवरती, तर तुम्ही असं खाली पहिल्या ॲरोवर क्लिक करून असं त्याला खाली घेऊन मधोमध असं बसू शकता. बघा मी बसवलेलं आहे. तर असा फोटो एकदम परफेक्ट झालेला आहे. परत आता आपल्याला काय करायचं, फोटोवरती क्लिक करा आणि हा वरचा जो ॲरो दिसतो त्यावरती क्लिक करा. फोटो सेकंड बुकमार्कपर्यंत येऊन जाईल. तिथपर्यंत आपला परफेक्ट फोटो बसलेला आहे. परत आपल्याला दुसरा फोटो ॲड करायचा, त्यासाठी प्लसच्या आयकॉनवर क्लिक करा आणि परत दुसरा फोटो असा सिलेक्ट करून घ्या. तो पण फोटोला आपण बरोबर नाही, त्यासाठी 3 डॉटवर क्लिक करा. फिल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करा. मूव अँड ट्रान्सफरवर जाऊन थर्ड आयकॉनवर क्लिक करून त्याला असं बसून घ्या. ॲरोवरनी बघा त्याला थोडंसं खाली घ्या. ते झाल्यावर परत फोटोवर क्लिक करा. वरचं ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करा. आपलं दुसरं बुकमार्कपर्यंत जाईल. आणि हा तिसरं आपल्याला इथपर्यंतच लेंथ पाहिजे, तर तिसरं बुकमार्कपर्यंत ह्यावरती क्लिक करा आणि आपली लेंथ फोटोची कमी होऊन जाईल. परत प्लसच्या आयकॉनवरती ॲड करून फोटो ॲड करून घेऊ पटापट. तर ह्याच्यावरती बघा हा फोटो पण तसा आहे. त्यासाठी फिल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करा. असं मूव अँड ट्रान्सफरवर जाऊन त्याला असं ॲरोनी खाली घ्या. ॲरोनी खाली घेतल्यावर परत त्या फोटोवरती क्लिक करा आणि वरच्या ऑप्शनला सिलेक्ट करा, जेणेकरून त्याची लेंथ आपल्या पुढच्या बुकमार्कपर्यंत होईल. त्यावरती क्लिक करा आणि कटच्या ऑप्शनवर क्लिक करा, लेंथ कमी होईल. तर चला मी सगळे फोटो ॲड करून घेतो, जेणेकरून आपला व्हिडिओ जास्त मोठा होणार नाही. तर चला मी सगळे फोटो ॲड करून घेतो पटकन. तर तुम्ही बघू शकता मी एकदम असे फोटो सगळे ॲड करून घेतलेले आहेत. बघा एकदम असा व्हिडिओ झालेला आपला. तर फोटो ॲड झालेला आहे. तर त्याला आपल्याला शेक इफेक्ट लावायचे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, तिथून डाउनलोड करा. तर असं त्या शेक पॅकमध्ये यायचे आणि सरळ आल्यावरती तुम्हाला शेक नंबर 14चं दिसतंय हवाला, त्यावरती असं क्लिक करायचं. क्लिक केल्यावर इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करा. कॉपी इफेक्ट ऑप्शन सिलेक्ट करा. असं त्याला कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी केल्यावर आपल्या प्रोजेक्टमध्ये परत येऊन जायचं आहे. प्रोजेक्टमध्ये परत आल्यावरती तुम्हाला जो पहिल्या फोटोला फोटोवर क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट ऑप्शन सिलेक्ट करायचं. असंच प्रत्येक फोटोला जाऊन तुम्हाला असं इफेक्ट असे सगळे पेस्ट करून घ्यायचे सगळ्या फोटोला. तर
तर चला मी सगळ्या फोटोला पेस्ट करतो आणि मग पॉज करून पेस्ट करतो, म्हणजे आपलं जास्त वेळ जाणार नाही. तर तुम्ही बघू शकता मी सगळ्या फोटोला शेक इफेक्ट असं पेस्ट करून घेतलेलं आहे. एकदम कडक दिसतं बघा सगळ्या फोटोला. तर हा सगळा व्हिडिओ तयार झालेला आहे आपला थोडक्यामध्ये. तर बघून घेऊ शकता तुम्ही एकदा. तर सगळ्या फोटोला एकदम असं कडक इफेक्ट बसला आहे. नंतर आपल्याला फक्त इथं आपला लोगो ॲड करायचा आहे. प्लसच्या आयकॉनवरती करून तुम्ही तुमचा लोगो ॲड करू शकता. मी माझा लोगो ॲड करून घेतो. माझा लोगो मी असं इथं ॲड करून घेतो. असं मूव ट्रान्सफर करून त्याला असं बारीक करून घ्या. त्याची साईज इथे अशी. तर मी माझा लोगो तुम्हाला जिथं पाहिजे तिथं असं त्याला ॲडजस्ट करा. माझा लोगो अजून थोडं बारीक करून ते ॲडजस्ट करतो. ते ॲडजस्ट केल्यानंतर तुम्हाला मागे येऊन ब्लेंडिंग ओपॅसिटीमध्ये जाऊन कॉन्ट्रॅक्टमध्ये जाऊन ओव्हरले ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. परत त्या लोगोवरती क्लिक करून लास्टपर्यंत येऊन जायचं आहे आणि आयकॉनवर क्लिक करत जे करून त्याची होल लेंथ अख्ख्या व्हिडिओवर राहील. बघा तुम्हाला असं दिसतोय तो. तर फायनली एकदम असा कडक व्हिडिओ झालेला आहे, बघून घ्या. तर व्हिडिओ एकदम बनलेला आहे. व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी शेअरच्या आयकॉनवर क्लिक करा आणि एक्सपोर्ट म्हणा. तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट होऊन जाईल. तर व्हिडिओ बघितल्यासाठी धन्यवाद. मटेरियलसाठी तुम्ही टेलिग्रामला जॉईन व्हा. पासवर्ड व्हिडिओमध्येच आहे. टेलिग्रामला नक्की जॉईन व्हा. तिथे सर्व मटेरियल तुम्हाला भेटून जाईल आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.